नॅचरल धबधबा, नॅचरल वॉटरफॉल. अगदी निसर्गाची उधळण जी आसा कोकणार ती अशी आसा, पाणीच पाणी. निसर्ग एकदम खुश हा कोकणात. व्हाळाचो मनसोक्त आनंद घेताना सुजल. व्हाळाक पाणी खूप इलाला, झोत मोठी हा. बरे उडया मारता. पाणी बघा कसला केदा मोठा पाणी हा. मोबाईलवर खूप मोठी खोल कोंडा, त्याच्यामुळे त्याच्या एकट्यानंच न्हावून जाताला. अतिशय सुंदर झालेला सगळीकडे, हिरवेगार नुसता हिरवेगार.